फोंड्या उसगांव वाठारात प्रस्तावित रामकृष्ण मिशन गोंय केंद्र मठाच्या प्रकल्पाचो खर्च सुमार 7 कोटी रुपया परस चड आसा अशें मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी सांगलें। ह्या प्रकल्पा खातीर लागपी निधी लोकांच्यो देणगी आनी सरकाराच्या मजतींतल्यान उबारतले अशें मुख्यमंत्र्यांनी सांगलें। बुनयादी फातर घालपाच्या सुवाळ्या निमतान मुख्यमंत्री सावंत उलयलो। या ठिकाणी हा प्रकल्प जो उभा राहतोय हा प्रकल्प 7 कोटीहून जास्त पैसे या खर्च होणार आहेत। मला माहिती आहे की दातृत्व भावनेने लोकांनी दिलेल्या पैशात हा मठ हा इथं उभं राहणार आहे आणि नक्कीच मी म्हणेन सरकारकडून जशी या मठाला मदत होईल तशी आमच्याकडून मदत मी करण्याचा माझा प्रयत्न असेल। ते नक्कीच म्हणजे यापुढेही जे जे काही सहकार्य आमच्या सरकारकडून करण्याची ग्वाही मी देतो आणि नक्की यापुढेही अशाच पद्धतीने एक अखंड कार्य म्हणजे ह्या मठामार्फत गोमंतकीयांसाठी आणि बाहेर सगळे या ठिकाणी येणाऱ्या लोकांसाठी सदोदित कार्य चालू राहील असं मी म्हणेन। आणि नक्कीच परमपूज्य स्वामी सुवितानंदजी महाराज यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभेल। त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण